तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई येथील निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी त्यांच्या हितचिंतकांनी भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या। यावेळी त्यांच्या पत्नी सावंतवाडीच्या माजी नगराध्यक्षा पल्लवी केसरकर उपस्थित होत्या। वाढदिवसाचं औचित्य साधून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले। वर लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईनचं मोबाईल ॲप।